म्हणजे पोर्तुगीजांच्या दस्तऐवजामध्ये 28 नोव्हेंबर 1667 मध्ये म्हणजे त्याने क्लिअर कट लिहिलेलं आहे की शहाजी महाराजाच्या मुलाने वरचे चौल घेतले। म्हणजे ह्याचाच अर्थ असा होतोय की गोव्यामध्ये फक्त साष्टी, बारदेस आणि तिसवाडी या 3 तालुक्यावरती पोर्तुगीजांचं राज्य होतं। आपण जो चुकीचा इतिहास वारंवार मुलांच्या समोर गिरवतोय की 450 वर्ष पोर्तुगीजांची राजवट गोव्यामध्ये होती, तर नसून फक्त सासष्टी, तिसवाडी आणि बारदेस या तिन्ही तालुक्यावरती 450 वर्ष राज्य होतं। राहिलेल्या सगळ्या तालुक्यांच्या वरती, मग ते पेडणे असेल, सत्तरी असेल, साखळी असेल, काणकोण असेल, या सगळ्या तालुक्यावरती म्हणजे पहिली 250 वर्ष ही शिवशाही होती। आणि त्या शिवशाहीसाठी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे अगोदरपासून ही शिवशाही या ठिकाणी स्थापन केली होती। म्हणजे शिवरायाने पोर्तुगीजांना फक्त जर पोर्तुगीजांच्या वरती आक्रमण जर कशासाठी केलं असेल तर ते फक्त आक्रमण 2 कारणासाठी केलेलं आहे। एक राजकीय आणि दुसरं धार्मिक। 1975 मध्ये छत्रपती शिवरायांचे सैनिक हे करून फोंडा, केपे, काणकोण हा पूर्ण भाग हा शिवशाहीच्या अंतर्गत होता। या ठिकाणी शिवशाहींचं राज्य होतं। त्यामुळे कुणीही जरी सांगितलं तर पोर्तुगीजांची राजवट ही पूर्ण गोव्यावरती 450 वर्षे नव्हती, तर फक्त 3 तालुक्यावरती होती। आणि नंतरच्या काळामध्ये अवघे 90 ते 100 वर्ष ही नंतरच्या फक्त बाकी राहिलेल्या या 8 तालुक्यावरती म्हणजे आत्ताचा जो मार्मागोवा तालुका जो आहे हा त्यावेळी म्हणजे साष्टी तालुक्यामध्ये होता। त्यामुळे फक्त 4 तालुक्यावरती पोर्तुगीजशाही होती। आणि शेवटी 100 वर्ष आजही आपण आपला पूर्ण प्रांत गोमंतकातला बघितला तर आपल्याला पूर्ण 70% भाग हा हिंदवी स्वराज्याने म्हणजे त्यावेळी हे साबित होत आहे।